आसनाचं नाव आहे सिद्धासन। हे आसन बहुतेक सिद्धयोगी करतात, म्हणून या आसनाला सिद्धासन असेही म्हणतात। या आसनाने सुप्तावस्थेत असलेल्या कुंडलिनी शक्तीची जागृती होते। या आसनाचे फायदे जाणून घेण्यापूर्वी थोडीशी कृती ऐकून घेऊया। प्रथमतः पाय लांब करून बसायचं, त्यानंतर उजवा पाय गुडघ्यात वाकवून उजव्या पायाची टाच शिवणीला रेटून लावावी। पुढे डावा पाय गुडघ्यात वाकवून डाव्या पायाची टाच जननेंद्रियाच्या मूळ भागाच्या हाडावर रेटून लावावी। पुढे हात गुडघ्यावर ठेवावेत, डोळे मिटून हनुवटी कंठकुपात बसवावी। पाठ मान व डोके सरळ रेषेत ठेवावे। पुढे हनुवटी कंठकुपातून काढून डोळे उघडावे। पुढे हात बाजूला शरीरालगत ठेवावे। पुढे डावा पाय सरळ लांब करावा आणि उजवा पाय सरळ लांब करून पूर्वस्थितीत यावे। या सिद्धासनाचे खूप फायदे आहेत। या आसनाने सुप्तावस्थेत असणारी कुंडलिनी शक्ती जागृत होते। दुसरा फायदा म्हणजे कमरेच्या प्रत्येक सांध्यातील इलाजासाठी हे आसन अत्यंत उपयुक्त आहे। त्यानंतर धारणाशक्ती वाढते व मनावर ताबा राहतो। ब्रह्मचर्य पालनास हे आसन अत्यंत उपयुक्त आहे। या आसनामुळे अर्जीर्ण, मुरडा, हृदयरोग, क्षय, दमा, मधुमेह हे रोग बरे होतात। अशा पद्धतीने या आसनाचे खूप फायदे आहेत। पुढील आसनाचे फायदे पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा। धन्यवाद।